माझे नाव दगडू लोबा हिप्परकर, राहणार करंडेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी बाग धरल्यानंतर कळी अवस्था चालू झाल्यानंतर मी श्रीराम ड्रीप सुरुवात केली सोडायला. नंतर सेटिंग अवस्था ही त्याच्यावरच आधुनिक ड्रीपमधनं सोडलं क्या. नंतर मला चांगल्या पद्धतीचा कळी अवस्थेत बी रिझल्ट चांगला मिळाला आणि सेटिंग अवस्थेत बी चांगला रिझल्ट मिळाला. नंतर मी बाकीच्या लोकांनी येऊन माझ्या बागेत बघितल्यानंतर ती म्हणायला लागली काय केलं काय नाही. मी सांगितलं की मी बाबा श्रीराम ड्रीप मी वापरलं आणि त्याचा कळीसाठी बी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आला आहे आणि सेटिंग अवस्था बी आता पाहिलीच बाकीच्या म्हणजे शेतकऱ्यांनी. मग नंतर मी बाकीच्या शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी ती म्हणली आम्हाला सोडायचं आहे. मग त्यांनी सोडून बघितल्यानंतर त्यांनाही रिझल्ट चांगल्या पद्धतीचा आला आहे. आता मी साईजसाठी श्रीराम ड्रीप सोडायला चालू केले. मग मी साहेबांनी मी एक 5-6 डाळिंबांना चिकटपट्टी बी लावून मी ही केले बघितले. 5-6 दिवसानंतर आता ती चिकटपट्टी कितपत म्हणजे बाबा त्यात फरक पडला आहे ही जाणून घेण्यासाठी चिकटपट्टी लावली. ठीक आहे. ओके.